जय महाराष्ट्र मंडळी. आज मी आलेलो आहे माझ्या गावामध्ये, म्हणजेच मायेवाडी, जिल्हा सांगली मध्ये. आपण बघताय बाजूला, आज शाळेमध्ये झेंडावंदन होणार आहे. आज इंडिपेंडन्स डे, सो त्यानिमित्त या ठिकाणी झेंडावंदन होईल. त्यानंतर ग्रामपंचायत मध्ये तिथला एक झेंडावंदन होईल. त्यानंतर या मुलांची भाषणं होतील आणि त्यानंतर काय कार्यक्रम आहेत ते आपण आज बघूया. चला, भारत माता. मंडळी, आपल्या ग्रामपंचायत मायेवाडी या ठिकाणी आज झेंडावंदनचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी झेंडा फडकवण्याचं काम गावच्या सरपंच शालंताई जगताप करतील, त्याचबरोबर रावसाहेब पवार हे पण करतील आणि गावची सर्व लोक या ठिकाणी आता सहभाग घेऊन आजचा स्वातंत्र्यदिनाचा सोहळा पार पाडत आहेत. या ठिकाणी तो आपण बघूया. चला, भारत माता की जय.
स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित झालेले सर्व बाल मित्र व मान्यवरांना प्रथम नमस्कार. मी सायली परशुराम पवार, इयत्ता चौथी. मी माझ्या मनगत व्यक्त करते ते तुम्ही शांततेने ऐकावी ही विनंती. 15 ऑगस्ट 1947 भारत देश इंग्रजांनी जुलम अत्याचार मुक्त झाला. 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केले. हा स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाला नाही, त्यासाठी अनेक क्रांतिकारी विचारवंतांनी स्वतःच बलिदान दिलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या प्राणांची आहुती दिली आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. देश स्वातंत्र्य झाला आणि त्यानंतर आज आपण जे काय आहोत ते त्यांच्या प्राणाचं बलिदानातून निर्माण झालेला भारत आहे. आणि या भारत देशाचे आपण सर्वजण नागरिक आहोत. आणि आपण भारताचे नागरिक असताना आपण आपला देशाचा अभिमान, आपली कर्तव्य आपण नेहमी सतत आपल्याला जाणीव असते. आणि त्या दृष्टीनं आजच्या दिवस आपण आज स्वातंत्र्य दिन हा एक सण म्हणून साजरा करतो. आणि आपल्या आपल्या जवानांना किंवा अभिवादन करत असतो. त्याचबरोबर काही काळामध्ये पाश्चिमात्य आपल्या सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये आत्मानी संकट आलं आणि त्यामुळे अनेक लोकांचे संसार उघड्यावर पडले किंवा काही लोकांना आपला प्राण गमवावा लागला. तर असे जे काही पूरग्रस्त आहेत आत्मानी संकटात त्यांना आहुती द्यावी लागली अशा लोकांना आपण 2 मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहोत. सर्वांनी जागे होऊ. ए तुम्ही भाषण कोणी कोणी केलं? अच्छा केलं. शंभू तू भाषण कधी केलं की नाही? सायलेंट केलं. अच्छा सायलेंट भाषण केलंय. मंडळी आता स्वातंत्र्य दिनानिमित्त आपला झेंडा तर फडकवलेला या मुलांनी. आता या मुलांना खाऊ वाटप या ठिकाणी होणार आहे. तर चला खाऊ वाटपाचा मुलं आनंद घेतात, आपण बघूया. स्वतंत्र दिनानिमित्त सोबत सतीश सर आहेत. ते आपल्या गावाला आणि या मुलांना व्यसन मुक्तीची शपथ देत आहेत, ते आपण बघूया आता. त्यांच्या दुष्परिणामची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर ह्या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे काय मंडळी 2019 म्हणजे या वर्षी स्वातंत्र्य दिवस आणि रक्षाबंधन एका दिवशी येत आहे. तर सकाळी आम्ही झेंडा फडकवला
आता राखी बांधून घेतोय बहिणीच्या हातातून। भारत माता की वंदे वंदे। मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे अपडेट पटकन भेटतील।